आमची रांगोळी प्रयाग शिक्षण संस्थेचा उपक्रम. कामोडी येथे राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांची प्रतिमा असलेली तब्बल 40,000 स्क्वेअर फुटांची रांगोळी साकारण्यात आली आहे. शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांची प्रतिमा असलेली रांगोळी कामोडी मधील रयत शिक्षण संस्थेच्या शाळेच्या पटांगणात साकारण्यात आली. ही महाकाय रांगोळी साकारण्यासाठी तब्बल 9 टन रांगोळी लागली आहे. 5 दिवसांमध्ये कलाकारांनी ही रांगोळी साकारली आहे. ही रांगोळी पळचो मात्रेक विद्यालयातील कला शिक्षक मंगेश खुटारकर, चेतन भोईर, रमेश खुटारकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या मदतीने साकारण्यात आली आहे. पोर्ट्रेट इतक्या मोठ्या साईजचं साकारणं कदाचित मला वाटतं ही पहिलीच वेळ असावी आणि अतिशय अप्रतिम असं हे रांगोळी झालेली आहे. काल दुपारी 3 वाजता रयत शिक्षण संस्थेच्या मॅनेजिंग काउन्सिलचे ज्येष्ठ सदस्य माजी मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या हस्ते आपण या रांगोळीचं ऑनलाईन उद्घाटन केलं आणि तदनंतर ह्या विविंग गॅलरीमध्ये जिथं आपण आता उभे आहोत येऊन त्या ठिकाणी त्यांनी रितसर फिजिकल उद्घाटन केलं. मनोज मिंगार्डे, संवाद मराठी, लाईव्ह, नवी मुंबई. श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 021-92-26-69-12, 72-76-47-54.